आशियाई महामार्गालगत शिवडे गावच्या हद्दीत मसूर फाट्यालगत असणाऱ्या विद्युत डिपीतून अचानक शॉर्ट सर्किट होऊन ज्वाला बाहेर पडू लागल्याने काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मंगळवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. सतर्क नागरिकांनी तातडीने वीज वितरण कार्यालयाला घटना कळवल्याने विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. मसूर फाटा येथे महामार्गालगत वीज वितरण विभागाचा विद्युत डीपी आहे. सदर डीपी खाली मेडिकल, टायर व इतर दुकाने आहेत. मंगळवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास या डीपीतून अचानक ठिणग्या बाहेर पडू लागल्या. काही मिनिटात या ठिणग्यांनी रौद्ररूप धारण केल्यानं डीपी शेजारी आग लागल्याची परिस्थिती निर्माण झाली होती. तसेच मोठा आवाज बाहेर पडू लागला, त्यामुळे वाहनधारक व नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. सुमारे 10 मिनिटे डीपीतून ज्वाला व धूर बाहेर पडू लागल्याने काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. जागरूक नागरिकांनी तातडीने वीज वितरणच्या कार्यालयाशी संपर्क साधून सदरची घटना संबंधितांना सांगितल्यानंतर तातडीने विद्युत प्रवाह खंडित करण्यात आला. त्यानंतर पेटलेला डीपी आटोक्यात आला. दरम्यान उमरज परिसरात अशा प्रकारे उघडे व नादुरुस्त अवस्थेत असलेल्या डीपींची संख्या अधिक आहे. परिसरातील शिवारांमध्ये असणारे डीपीही उघडे असून फ्युजांच्या जागी तारा लुंकळत आहेत. याकडे संबंधित ठेकेदार व अधिकारी तातडीने लक्ष घालण्याची गरज निर्माण झाली आहे. महत्त्वाच्या न्यूज अपडेटसाठी पाहत रहा फ्रंट पेज न्यूज पोर्टल. तसेच या चॅनलला लाईक करा, सबस्क्राइब करा.